नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बोर्डवरची डायग्राम आपल्या लक्षात आलेली आहे आणि डायग्रामनुसार आजचा जो पॉईंट असेल तो आहे स्ट्रक्चर ऑफ फ्लावर. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण फ्लावर या संबंधी चर्चा केली आहे. ज्यावेळेस आपण स्ट्रक्चर ऑफ फ्लावर एक्सप्लेन करतो त्यावेळेस फ्लावरचं स्ट्रक्चर म्हणजेच फ्लावर हा बेसिकली दोन पार्टमध्ये डिवाइड केला आहे. त्यामध्ये फ्लावरचे काही पार्ट जे आहेत ते इसेन्शियल म्हणून कन्सिडर केले आहेत आणि काही पार्ट हे नॉन इसेन्शियल म्हणून कन्सिडर केले आहेत. नॉन इसेन्शियल पार्ट म्हणजे ॲक्च्युली काय विद्यार्थी मित्रांनो, नॉन इसेन्शियल पार्ट म्हणजेच फ्लावरचे असे काही पार्ट्स आहेत जे पार्ट्स डायरेक्टली रिप्रोडक्शनमध्ये इन्व्हॉल्व नाहीत किंवा रिप्रोडक्शनमध्ये इन्व्हॉल्व होत नाहीत परंतु रिप्रोडक्शनला सपोर्ट करतात. अशा पार्ट्सला आपण त्या ठिकाणी नॉन इसेन्शियल पार्ट असं कन्सिडर केलेलं आहे. नॉन इसेन्शियल पार्टमध्ये थॅलॅमस आहे, सेपल्स आहेत, त्यानंतर पेटल्ससुद्धा आहेत. विद्यार्थी मित्रांनो, थॅलॅमस ज्यावेळेस आपण एक्सप्लेन करतो त्यावेळेस थॅलॅमस हा ग्रीन पार्ट आहे आणि तो फोटोसिंथेसिस प्रोसेसला मदत करत असतो. थॅलॅमसलाच आपण रिसेप्टॅकल या नावाने सुद्धा ओळखतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण सेपल्सचा विचार करू. सेपल्स ह्यासुद्धा ग्रीन आहेत आणि त्यासुद्धा फोटोसिंथेसिस प्रोसेस करतात. ज्यावेळेस थॅलॅमस आणि सेपल्स फोटोसिंथेसिस प्रोसेस करतात त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सेपल्सबद्दल अजून एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगता येते. सेपल्सच्या ग्रुपला आपण कॅलिक्स या नावाने ओळखतो. म्हणजे जनरली ग्रुप ऑफ सेपल्स नोन ॲज कॅलिक्स, त्यांनाच आपण कॅलिक्स असं म्हणत असतो. आता ॲक्च्युली दोन्ही पार्ट ग्रीन कलरचे आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपणास काही कलरफुल पार्ट्स दिसतात फ्लावरमध्ये. जे कलरफुल पार्ट्स दिलेले आहेत त्यास आपण पेटल्स असं म्हणत असतो. ज्यावेळेस आपण सिंगली सांगतो तेव्हा त्यास आपण पेटल असं म्हणतो. परंतु विद्यार्थी मित्रांनो, यांचा ज्यावेळेस ग्रुप असेल त्यावेळेस आपण ग्रुपमध्ये त्यांना करोला असं म्हणत असतो. जनरली करोला ह्या नॉन ग्रीन आहेत. डिफरंट टाईप्सचे कलर त्या ठिकाणी करोला दाखवत असतात. त्यामध्ये काही करोला रेड कलर असतात, काही व्हाईट कलर असतात, तर काही करोला त्या ठिकाणी व्हायलेट कलर दाखवत असतात, काही ऑरेंज कलर दाखवत असतात. म्हणजे डिफरंट कलर्सचे फ्लावर्स त्या ठिकाणी आपल्याला जे दिसतात ते जनरली पेटल्स किंवा करोलामुळे दिसत असतात. विद्यार्थी मित्रांनो, करोलाचं बेसिक जे वर्क आहे ते बेसिक वर्क म्हणजेच त्या ठिकाणी इन्सेक्ट किंवा त्या ठिकाणी डिफरंट टाईप्सचे जे काही समजा बर्ड्स वगैरे असतील या सगळ्यांना अट्रॅक्ट करण्याचं आहे. जनरली इन्सेक्ट आणि बर्ड्स यांना अट्रॅक्ट करण्यापाठीमागचं रिझन एकच आहे, म्हणजेच ज्यावेळेस पॉलिनेशन ही टर्म येत असते त्यावेळेस पॉलिनेशन प्रोसेस ही इन्सेक्ट आणि बर्ड्स यांच्यामार्फत होत असते आणि त्यांना अट्रॅक्ट करण्यासाठी फ्लावरमध्ये असे पेटल्सला डिफरंट कलर्स दिलेले आहेत. म्हणून पेटलचं बेसिक वर्क आहे अट्रॅक्शन टू द इन्सेक्ट्स और बर्ड्स फॉर द पॉलिनेशन. विद्यार्थी मित्रांनो, थॅलॅमस, सेपल्स आणि पेटल्स यांना आपण नॉन इसेन्शियल पार्ट्स म्हणतो. ॲक्च्युली हे फक्त रिप्रोडक्शनला सपोर्ट करतात परंतु डायरेक्टली रिप्रोडक्शनमध्ये इन्व्हॉल्व नाही. त्यानंतर आपण इसेन्शियल पार्टकडे जाऊ. जे काही इसेन्शियल पार्ट आहेत ते बेसिकली दोन दिले आहेत. जसं विद्यार्थी मित्रांनो, आपण पेटल्सला ग्रुपमध्ये करोला असं म्हटलं, त्यानंतर सेपल्सला ग्रुपमध्ये कॅलिक्स म्हटलं. त्याच प्रकारे फ्लावरमध्ये मेल सेक्स ऑर्गन आणि फिमेल सेक्स ऑर्गन असे दोन प्रकारचे सेक्स ऑर्गन आहेत. मेल सेक्स ऑर्गनला आपण सिंगली स्टॅमेन या नावाने ओळखतो आणि ग्रुपमध्ये त्यास आपण अँड्रोशियम असं म्हणत असतो. त्याचप्रमाणे फिमेल सेक्स ऑर्गनला सिंगली आपण कार्पेल या नावाने ओळखतो आणि ग्रुपमध्ये आपण त्यास गायनोशियम असं म्हणतो. मग विद्यार्थी मित्रांनो, अँड्रोशियम आणि गायनोशियम दीज आर द बोथ सेक्स ऑर्गन प्रेझेंट इन सेम फ्लावर. दॅट फ्लावर इज नोन ॲज बायसेक्शुअल फ्लावर. म्हणजे ज्या फ्लावरमध्ये दोन्ही प्रकारचे सेक्स ऑर्गन प्रेझेंट आहेत त्यांना आपण बायसेक्शुअल फ्लावर असं सुद्धा म्हणत असतो. मग बायसेक्शुअल फ्लावरमध्ये अँड्रोशियम, गायनोशियम आपणास दिलेले आहेत. अँड्रोशियम हा मेल सेक्स ऑर्गन आणि गायनोशियम हा फिमेल सेक्स ऑर्गन आहे. जनरली अँड्रोशियमची जी रचना आहे ती रचना त्या ठिकाणी अँथरलोब आणि फिलामेंट या दोन स्ट्रक्चरमध्ये आहे. विद्यार्थी मित्रांनो, या दोन स्ट्रक्चरपासूनच त्या ठिकाणी पूर्णतः मेल सेक्स ऑर्गन तयार होत असतो. अँथरलोब हा रिस्पॉन्सिबल आहे पोलन ग्रेन्स तयार करण्यासाठी आणि पोलन ग्रेन्स हा मेल गॅमेटोफाईट आहे. विद्यार्थी मित्रांनो, जो पार्ट्स फ्लावरचा मेल गॅमेटोफाईट तयार करत असतो त्या पार्ट्सला आपण मेल सेक्स ऑर्गन असं सुद्धा म्हणत असतो. त्यानंतर फिमेल सेक्स ऑर्गनचा आपण जर विचार केला तर फिमेल सेक्स ऑर्गन फ्लावरमध्ये गायनोशियम आहे. गायनोशियमची जी रचना आहे ही रचना त्या ठिकाणी आपणास तीन पार्ट्सपासून दिली आहे. त्यामध्ये टॉपमोस्ट पार्ट हा स्टिग्मा आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्टिग्मा हा किमोट्रॉपिझम ॲक्टिव्हिटीसुद्धा करत असतो. किमोट्रॉपिझम ॲक्टिव्हिटीमध्ये
फ्लावर्समार्फत किंवा त्या ठिकाणी स्टिग्मामार्फत काही महत्त्वाचे केमिकल्स सिक्रेट केले जातात आणि ज्या केमिकल्समुळे ॲटमॉस्फिअरमध्ये फ्रेग्रन्स डेव्हलप होतो. हा जो फ्रेग्रन्स आहे हा फ्रेग्रन्स इन्सेक्टपर्यंत पोहोचतो आणि इन्सेक्ट त्या फ्रेग्रन्सच्या मार्फत फ्लावरकडे अट्रॅक्ट होतात. म्हणजे या ठिकाणी पॉलिनेशन पॉसिबल होत असते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, स्टिग्माच्या नंतर आपणास एक लॉंग आणि इलॉंगेटेड पार्ट्स त्या ठिकाणी दिसतो. जो लॉंग आणि इलॉंगेटेड पार्ट आहे त्याचा आपण स्टाईल असं म्हटलेलं आहे. तो हॉलोही असू शकतो, सॉलिड पण असू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, जो स्टाईलचा पार्ट दिला आहे हा स्टाईलचा पार्ट ओहरी आणि स्टिग्मा यांचं कनेक्शन क्रिएट करत असतो. त्यानंतर स्टाईल हा इलॉंगेटेड आहे, ओहरीपर्यंत पोहोचलेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, बेसल पार्ट जो आहे फिमेल सेक्स ऑर्गनचा त्यास आपण ओहरी असं म्हणत असतो. ओहरीमध्ये ओव्ह्यूल्स आहेत आणि फर्टिलायझेशनच्या नंतर ओहरीचं रूपांतर फ्रूटमध्ये आणि ओव्ह्यूलचं रूपांतर सीडमध्ये होत असते. अशा प्रकारे स्टिग्मा, स्टाईल, ओहरी या 3 पार्टपासून फिमेल सेक्स ऑर्गन तयार झाला आहे. तयार झालेला जो फिमेल सेक्स ऑर्गन आहे यास आपण ग्रुपमध्ये गायनोशियम असं म्हणत असतो आणि सिंगली त्यास आपण कार्पेल असं म्हणत असतो. मग विद्यार्थी मित्रांनो, ही टर्म आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. सिंगली आणि ग्रुप ह्या 2 गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर फिमेल सेक्स ऑर्गनच्या नंतर आपण विचार ज्यावेळेस फ्लावरचा करतो त्यावेळेस फ्लावरमध्ये ॲक्च्युली विद्यार्थी मित्रांनो, मेल सेक्स ऑर्गन आपण एक्सप्लेन केले, फिमेल सेक्स ऑर्गन एक्सप्लेन केले, सेपल्स एक्सप्लेन केल्या, थॅलॅमस एक्सप्लेन केले आहेत, पेटलसुद्धा एक्सप्लेन केल्यात. म्हणजे अशा प्रकारे फ्लावरमध्ये डिफरंट पार्ट दिसतात. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक बेसिक कन्सेप्ट त्या ठिकाणी बोर्डवर थोडी लिहिणार आहोत. त्यामध्ये या एक्सप्लेनेशनमधून तुम्हाला लक्षात एक गोष्ट आली असेल, फ्लावरमध्ये ज्यावेळेस आपण नॉन इसेन्शियल पार्टचा विचार करतो त्यावेळेस नॉन इसेन्शियल पार्टमध्ये आपणास सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी दिलेली आहे ती म्हणजेच त्या ठिकाणी फर्स्ट वन दिलं आहे, जसं आपण एक्सप्लेन करू शकतो, थॅलॅमस आहे. सेकंड जो दिलेला आहे त्यास आपण सेपल्स, मी तुम्हाला आत्ताच सांगितले, सेपल्सलाच आपण कॅलिक्स असं म्हणू शकतो ग्रुपमध्ये, हे दिलेले आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, अजून महत्त्वाचा जो पार्ट दिला आहे तो म्हणजेच पेटल्स आहेत. यांना आपण ग्रुपमध्ये कोरोला म्हणू शकतो. हे नॉन इसेन्शियलमध्ये कन्सिडर केले. ज्यावेळेस आपण इसेन्शियल पार्टचा विचार करू त्यावेळेस इसेन्शियल पार्टमध्ये आपणास अजून एक महत्त्वाची टर्म त्या ठिकाणी लक्षात येते, इसेन्शियल पार्ट्स. ॲक्च्युली इसेन्शियल पार्टमध्ये 2 पार्ट्स आपण एक्सप्लेन केले आहेत. त्यामध्ये फर्स्ट वन दिलं आहे ज्यास आपण अँड्रोशियम म्हणतो. अँड्रोशियम आणि सेकंड वन दिला आहे ज्यात आपण गायनोशियम म्हणू शकतो. गायनोशियम अशा प्रकारचे 2 महत्त्वाचे पार्ट्स त्या ठिकाणी दिले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, इसेन्शियल आणि नॉन इसेन्शियल पार्ट्सच्या नंतर आपणास माहिती आहे की फ्लावरचं स्ट्रक्चर या ठिकाणी एक्सप्लेन आपण केलेलं आहे. इसेन्शियल नॉन इसेन्शियल पार्टच्या डेफिनेशनसुद्धा आपल्या लक्षात आलेल्या आहेत. त्यानंतर फ्लावरमध्ये ही जी रचना आहे ही रचना त्या ठिकाणी आपणास स्टेट बोर्डच्या एक्झामलासुद्धा विचारलेली आहे आणि नीटसारख्या परीक्षेमध्ये आपणास किमोट्रॉपिझम ॲक्टिव्हिटीवर क्वेश्चन येऊ शकतो. त्याचबरोबर टाईप्स ऑफ स्टाईल, त्यामध्ये सॉलिड आहे, हॉलो टाईप्स आहेत, अशा प्रकारचे सुद्धा त्या ठिकाणी क्वेश्चन आपल्याला आलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, ॲक्च्युली आजचा जो पॉईंट होता तो म्हणजे स्ट्रक्चर ऑफ फ्लावर होता. यानंतरचा जो पॉईंट असेल तो पॉईंट एका वेगळ्या टॉपिकशी संबंधित असेल. तोपर्यंत